आपले राज्य आणि आपला देश आमचे पंतप्रधान मोदी यांनी जे स्वच्छता अभियान अख्ख्या देशभर चालू केला ते 2019 पर्यंत तो स्वच्छ भारत असं सगळ्या जगान जाणून घेतलो। आज जगात म्हणता की भारत देश सगळ्यात स्वच्छ देश, सगळी घाण असता आणि ते बरोबर स्वच्छता असणं असे आमचा प्रचार करता। पण आम्ही 2019 पर्यंत दाखवून दिवपा जाय की आमचोय देश खूप पुढे सरलो आणि स्वच्छतेन बरो जालो असं म्हणून म्हाका एकूच सांगपाक दिसता की कचऱ्याचो जो विषय असा तितून आमची प्रत्येक नागरिकाची, आमचे प्रत्येक जबाबदार नागरिकाची ही एक जबाबदारी असा की प्लास्टिक जे असा पळय कचऱ्यान ते प्लास्टिक जाता तितके सेपरेट दवरून प्लास्टिकाची विल्हेवाट वेगळे तरेन करपाचो प्रयत्न करपा जाय। ग्रामपंचायतीच्या वतीन हांव गार्बेजीचो प्रश्न जो असा तो आमचे आमदार श्री पांडुरंग मडकयकर गोंय राज्याचे मंत्री असा त्यांचे कडसून आम्ही हांगा गार्बेजीचो ट्रीटमेंट प्लांट एक जाता जाल्यार आमकां स्वतः पंचायतीच्या तर्फे वापर करपाचो असो तेजेर विचार चल्ला। आम्ही जायत्यो येवजणी आणि तेजेर कितें करू शकता सोल्युशनां हेजेरूय आमचो विचार चालू आसा।